मंगळागौर चिरे बाई चिरे दगडी चिरे पाण्याचे कमळ पुष्प कर फिरे फुलात फूल कमळाचे बाई कमळाचे सातेरी चरणी महायचे बाई महायचे चकमक बघतील साऱ्या जणी टुकटुक्या कुणी काळमणी चकमक बघतील साऱ्या जणी टुकटुक्या कुणी काळमणी बाईच्या गौतीच्या जोगेश्वरी ग्रुप मधून जागृती पा बाई पाके मंगळगौरीचा बाई पाके मंगळगौरीचा माध्यम खेळाचे जागर चढ जागृतीचा जागर चढ जागृतीचा
तेवढ्या मग्न झाल्या की घरातल्या म्हाताऱ्या माणसाकडे कशा प्रकारे दुर्लक्ष केलं गेलंय व्यक्त करतात या गीतातून. त्याचबरोबर आज एकत्र कुटुंब पद्धती कुठेतरी लोप पावत चालली आहे, पण या एकत्र कुटुंब पद्धतीचे किती फायदे आहे हेही समजतील याच गीतातून. चला पाहूया घेऊन येतोय गोपिनो ग गोपिनो अर्ध्या रात्री गोपिनो गरिया गरी कायाला बरी न काही त्याची म्हातारी मरी मेलीत मेली कटकट गेली उद्या मरायची ती आजच मेली. गोपिनो ग गोपिनो अर्ध्या रात्री गोपिनो गोपिनो ग गोपिनो अर्ध्या रात्री गोपिनो. संसार नाही मोठा ना त्यांना तोटा एकटेपणाला मिळतो फाटा सुख दुःख वाटणी घेऊया मिळून सारी राहूया. आजी आली आत्या आली मामी आली मावशी आली वृद्धाश्रमाची वृक्षवल्ली करू वृद्धाजनांचे आशीर्वाद घेऊ एकाच कुटुंबात राहूया संसार सोन्याचा करूया. गोपिनो ग गोपिनो अर्ध्या रात्री गोपिनो. माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली ओ फळाला माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली ओ फळाला. तो बापाचा बाप अग शिवबा जन्मला तो बापाचा बाप अग शिवबा जन्मला. माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली ओ फळाला माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली ओ फळाला. तो बापाचा बाप अग शिवबा जन्मला तो बापाचा बाप अग शिवबा जन्मला. आज्ञा होती माझी जाऊची शपथ घेतली स्वराज्याची आज्ञा होती माझी जाऊची शपथ घेतली स्वराज्याची. जनकल्याणाची शिकवाना जगद्गुरु तुकोबाची जनकल्याणाची शिकवाना जगद्गुरु तुकोबाची. तोरण बांधिले स्वराज्याचे त्या तोरणागडाला तोरण बांधिले स्वराज्याचे त्या तोरणागडाला. तो बापाचा बाप अग शिवबा जन्मला तो बापाचा बाप अग शिवबा जन्मला. झाला रे तिचा राजा शिव छत्रपती माझा झाला रे तिचा राजा शिव छत्रपती माझा. केला राज्याभिषेक केला जगात गाजा माझा केला राज्याभिषेक केला जगात गाजा माझा. करते वाकुड गुजरामी या माझ्या राजाला करते वाकुड गुजरामी या माझ्या राजाला. तो बापाचा बाप अग शिवबा जन्मला तो बापाचा बाप अग शिवबा जन्मला. माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली ओ फळाला माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली ओ फळाला. तो बापाचा बाप अग शिवबा जन्मला तो बापाचा बाप अग शिवबा जन्मला. चला तर मग काय सांगते आजची स्त्री घेऊन येतोय अटुष्य पान. अटुष्य पान बाई पटुष्य गोटोडे घालून आम्ही नटुष्य अटुष्य पान बाई पटुष्य बांगड्या घालून आम्ही नटुष्य अटुष्य पान बाई पटुष्य नथगुडी घालून आम्ही नटुष्य अटुष्य पान बाई पटुष्य नवीन विचार आणि नटुष्य. आई बावली कशाला नजर नको माझ्या घराला लिंबू मिरची कशाला नजर नको माझ्या गाडीला. अगं कसं आहे असं नसतं ग अशाने जग हे फसतं ग. अटुष पटुष अटुष पटुष अटुष पटुष
पूजिते मंगळा गौर पूजिते मंगळा गौर दिसाया जरी वेगवेगळ्या एकाच गंधात गंध पूजिते मंगळा गौर पूजिते मंगळा गौर चिरे चिरे दगडी चिरे पाण्यातले कमळ पुष्प कर फिरे फुलात फूल कमळाचे बाई कमळाचे सातेरी चरणी महायचे बाई महायचे घागरी बायकांच्या हातात नित्याचीच नाही का पण हीच कमरेवरची घागर गौरी सणाला आपल्या हातात घेऊन कधी घुमू लागते हे आपल्याला लक्षातच येत नाही आणि घागर घुमविल्याने जो नाद निर्माण होतो म्हणजे जो आवाज येतो तो शंकराच्या डमरूप्रमाणे असतो नाही का जुन्या लोकांना घागर घुमवताना ऐका मग चला पाहूया म्हणतोय घागर घुमू दे सकुबाई ठकुबाई या होया गौरीला चाकूया सकुबाई ठकुबाई या होया गौरीला चाकूया असं गौरीला करता चांगेर त्याची घुमविली हो घागर असं गौरीला करता चांगेर त्याची घुमविली हो घागर घागर घुमवते रामा हवा वाजू दे आला शंकरोबा गगनमाची नाचू दे घुमवते घागर घुमवते खेळात जीवियो रमवते घुमवते घागर घुमवते खेळात जीवियो रमवते गडणी घागर फुकटिया मागणी मोर चुकटिया गडणी घागर फुकटिया मागणी मोर चुकटिया नाचून बाई माझी दमवते खेळात जीवियो रमवते नाचून बाई माझी दमवते खेळात जीवियो रमवते घुमवते घागर घुमवते खेळात जीवियो रमवते झाली माझ्या माहेरा त्या पाखेरा झाले माझ्या माहेरा आली घबराई अंतरी तिला लिंबलोट करा आली घबराई अंतरी तिला लिंबलोट करा माझे माहेर सावली उभी दारात माऊली माझे माहेर सावली उभी दारात माऊली तिच्या काळे जाते बाई माया ममतेचा जरा तिच्या काळे जाते बाई माया ममतेचा जरा सौभाग्याचं देणं कवर माझी देऊ दे मोरपंखी साडी कवर माझी नेसू दे सौभाग्याचं देणं कवर माझी देऊ दे मोरपंखी चोळी कवर माझी घालू दे घुमवते घागर घुमवते खेळात जीवियो रमवते साडीवाडीतील महिला एकत्र यायच्या आणि हे खेळ खेळायचे लावणी ते कापणी महिलांना काही काम नसायचं बरं का उपवासाच्या नावाखाली गोडधोड खाऊन थोडंसं वजन वाढलेलं असायचं मग त्यावेळी हे खेळ खेळले जायचे त्यामुळे काय व्हायचं शेजाऱ्यांमध्ये भांडण तंटा मिटायचा आणि एकोपा निर्माण व्हायचा त्याचबरोबर आपल्या शरीराचा सर्वांगीण संपन्नाचा व्यायाम व्हायचा पण आजकाल मोबाईल आणि इंटरनेटचा जमाना आलाय आणि हे खेळ कुठेतरी लोप पावत चालले चला पाहूया सर्वात प्रथम घेऊन येतोय तुम्हाला नमस्कार म्हणून नमस्ते फुगडी कंबर फुगडी पद्मासन फुगडी केळीचं पान फुलपाखरू फुगडी केसरी फुगडी वटवाघळ फुगडी लाट्या बाई लाट्या सारंगी पेट्या बाई सारंगी पेट्या लाट्या बाई लाट्या चंदणी लाट्या मामाने किल्ला मला पुस्तकांच्या पेट्या बाई पुस्तकांच्या पेट्या लाट्या बाई लाट्या चंदणी लाट्या प्लास्टिक पिशव्यांना करूया काटा कापडी पिशव्यांचा लावू सपाटा कृष्ण हसरी कृष्ण बासरी कुंटीवरचा हार माझा सापडत दी काय करू बाय कुंटीवरचा हार माझ्या नेला की काय लाट्या बाई लाट्या चंदणी लाट्या सासूबाईंनी परसदारातून भाज्या आणायला सांगितल्या तर किती कारणे सांगतो नाही का मग आरटीओचे नियम तरी कोण ऐकतंय बरं पण आमच्या साया हेच नियम समजावून सांगतील या प्रकारातून घेऊन येतोय अडवळ पडवळ
अडवळगुम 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 पडवळगुम पडवळाच्या वेलीवर पाय कसा देऊ ग पाय कसा देऊ नागाच्या पाणीवर दिवा कसा लावू ग दिवा कसा लावू मुडभर सांगाच मान कसं देऊ ग मान कसं देऊ अडवळगुम पडवळगुम मोबाईलवर बोलू की वाहन चालू हे असं मागू की आम्हाला बोलू जीवन आहे बहुमोल अशाने जीवन नका हो गमू नेहमी हेल्मेटचा वापर करू अडवळगुम पडवळगुम. तुमच्या सातेरी मंदिरामध्ये अगदी बऱ्यापैकी गर्दी जमलेली आहे म्हणजे कोणी असं कारण सांगून घरी थांबलेलं नाहीये की फुगड्या बघायला का थांबू नाही का बऱ्या नाहीतर एरवी ठिकाणी काय होतं मला वाटतं मी तुमच्या सातेरी मंदिरामध्ये 15 वर्षांनी येते 15 वर्षापूर्वी स्पर्धा झाल्या होत्या आणि त्यावेळी मी सुरुवात केली होती माझी संघाची आणि त्यावेळी इथे आली होती स्पर्धेला त्यानंतर येते म्हणून बऱ्यापैकी गर्दी जमलेली आहे काय नाहीतर कसं होतं काही ठिकाणी म्हणतात फुगडे नको की बाई फुगड्यांका काय जातलं फुगडे काय बघतलं नाही पण त्या शेजारणीच्या घरात भांडत लागला तर हातातली कामा खैल्या काही टाकतली पहिली वैवर त्याच्या गडग्यात जातली शेजारणीकडे काय चालला नाहीतर काय रातभर का आणि वाढते पेट्रोलचे भाव आणि रस्त्यांची परिस्थिती पाहता नौका विहार करणं अतिउत्तम. चला पाहूया घेऊन येतोय ओढी फुगडी. चोलता चोलता चाली मकराती झोपून झोपून मारी मारून पल्लली माझी दिवली औसाहेबा पलतडी मैता दामुला लग्नक वैता औसाहेबा पलतडी मैता दामुला लग्नक वैता मग साहेबा वाट दाखव मग साहेबा वाट कळू ना दामुला माड माड कुलवेता चोकीळ दामुला माड माड कुलवेता चोकीळ आरे साहेबा तार्या मामा आरे साहेबा तार्या मामा माका तू धरून पाव शिराड्या आई शिराड्या गी साहेबा माकडा का तो की माझ्या पायातली पैंजरा गी साहेबा माकडा का तो की माझ्या नाकातली नातडी गी साहेबा माकडा का तो औसाहेबा पलतडी वैता दामुल्या लग्नक वैता औसाहेबा पलतडी वैता दामुल्या लग्नक वैता मग साहेबा वाट दाखव मग साहेबा वाट कळो ना. जिल्हा परिषदच्या शाळा बंद झाल्या की मुलं इंग्लिश मीडियमकडे चालली आहेत आणि गॅदरिंग असलं की म्हणे टीचरने काय तर प्रॉप आणायला सांगितलंय. प्रॉप म्हणजे काय तर प्रॉपर्टी आणि पूर्वीच्या महिला करायच्या नाही का प्रॉपर्टी घेऊन नृत्य पाहिलं की नाही आमच्या सह्याने किती प्रॉपर्टी आणली आहे आणि एकही रुपया खर्च न करता घरात उपलब्ध असलेली साधनं त्यातलंच एक साधन म्हणजे पेले. चला पाहूया घेऊन येतोय पेल्यांची फुगडी. सनईचा सूर कसा वाऱ्याने धरला जगाचा ढोल घुमू लागला पिकीचा काचा पेचा कडकडी कडाडला पाऊस फुलाचा वरी शावे सागरी तारा पाऊस फुलाचा वरी शावे सागरी तारा आला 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 माझा गडीराजे आला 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 माझा गडीराजे आला मंगल मयाने तेज पुंज गजाननाचे करुणा सागरे चैतन्याचे
मालकीच आहे आमच्या साईगुणीच आहे बैलगाडी फुगडी आणि सोबतच प्रगत झाली ती सायकल. चला पाहूया मिळतोय कोकणचा रुबाब. माझ्या कोकणचो रूपापारी माझ्या कोकणचो रूपापारी माझ्या कोकणचो रूपापारी दिसते बारी गणपतीची सारी गण आला दिसमा माझ्या घरी मालवणीची पुळणी सावंतवाडी माझ्या कोकण गावाचो दिमापारी दिसते बारी गणपतीची सारी माझ्या कोकणावाटी तुम्ही बलवा गाडी दमा दमान आका गाडी माझ्या कोकणचो रसतो नागमोडी काली नये मा बची नये मा काहीतरी सुसाट नक्कीच गाडी मुंबई पुण्याचे रस्ते सोडा माझ्या कोकणावाटी तुम्ही बलवा गाडी कंसाची कापा आंबा पोळी काजूची बर्फी नारळवडी तळलेली मांदेली पापलेट चिंबोरी आजीच्या हाताला चौबारी ताटांची सुरेला अदाकारी तुमदार गळाला देखणी माडी मौजेन राहूया इरीत पाहूया समंदराची दौलतदारी कोकणची भावांनो करावारी दया विसरून जाशा दुनिया सारी गणपती रायाची आरती गायाला जमली नाती कोटी सारी मुंबई पुण्याचे रस्ते सोडा माझ्या कोकणावाटी तुम्ही बलवा गाडी. आणि बरीच लोक आपापल्या पद्धतीने रील बनवत आहेत पण आमच्या सगळ्यांनी तेच गाणं पारंपरिक पद्धतीने कशा प्रकारे सादर केले घेऊन येतोय. माझ्या अंगणात मोरियो आईलाय मोर कसा नाचवितो घुंगरू वाजवितो मोर कसा नाचवितो घुंगरू वाजवितो सातेरी मंदिरात मोरियो आईलाय मोर कसा नाचवितो घुंगरू वाजवितो मोर कसा नाचवितो घुंगरू वाजवितो मोरियो घुंगरू वाजवितो. माझ्या अंगणात मोरियो आईलाय सातेरी मंदिरात मोरियो आईलाय मोर कसा नाचवितो मोरियो घुंगरू वाजवितो मोरियो घुंगरू वाजवितो. हिरव्या रानात मोर बघ पोरी त्याने गप्पी सारा फुलवला भारी हिरव्या रानात मोर बघ पोरी त्याने गप्पी सारा फुलवला भारी त्यावर नाचवितो अय्यो त्यावर नाचवितो मोरियो घुंगरू वाजवितो मोरियो घुंगरू वाजवितो मोरियो घुंगरू वाजवितो. जाग कुणी कुंकू कुणी काळवणी त्याताच दाटवण जाग कुणी कुंकू कुणी काळवणी बाई सुया गे ग रावण गे बाई सुया गे ग रावण गे बाई सुया गे ग रावण गे चन्या डोळ्याच्या राजा बाई तुम्हा काजळ शोभाती चन्या डोळ्याच्या राजा बाई तुम्हा काजळ शोभाती आपण केसाच्या गोदाताई तुम्ही केसाळी वापरा बाई आपण केसाच्या गोदाताई तुम्ही केसाळी वापरा बाई. चकमक बघतील साऱ्या जणी कुंकू कुणी काळवणी चकमक बघतील साऱ्या जणी कुंकू कुणी काळवणी बाई सुया गे ग रावण गे बाई सुया गे ग रावण गे ताताच दाटवण जाग कुणी कुंकू कुणी काळवणी बाई सुया गे ग रावण गे बाई सुया गे ग रावण गे. त्यावेळी याच करवंटीचा वापर करून घोड्यांच्या टापांचा आवाज काढत आमच्या साईडण्यात आहे गाडी घुंगराची आणि सोबतच घोडा फुगडी. गाडी चालली घुंगराची
ही वाटबाई डोंगराची गाडी चालली डोंगराची ही वाटबाई डोंगराची पहिल्यांदा बसले मी गाडीत आज कोकणात आहे बाई माहेर माया मंदिराची ही वाटबाई डोंगराची गाडी चालली डोंगराची ही वाटबाई डोंगराची आजी भुरकुले दाजी भुरकुले दाजी गेली शाळे मायातले बाळे कळम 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 आठवडे हाट बाजाराची वाट आठवडे हाट बाजाराची वाट बाजारात आली महागाईची लाट माझ्या झाल्या रुपये किलो 60 आठवडे हाट बाजाराची वाट आठवडे हाट बाजाराची वाट जागर असो गावातील जत्रेचा जागर असो किंवा घरातील सत्यनारायणाचा जागर असो जागर करता करता कधी पहाट होते आपल्या लक्षातच येत नाही का पूर्वीच्या काळी पहाट म्हटली की दरवाजात सडा सारवंत रांगोळी व्हायची तुळशी वृंदावनाला पाणी घातल्याशिवाय घरातली गृहिणी चहाचा घोट सुद्धा घेत नसे बरं का तळण कांडण सडण हे घरच्या घरी केलं जात असे पण आजकालच्या पिढीला नेमकं मुसळ आणि जातं हे सुद्धा माहित नाहीये वासुदेव या पिंगळ्याच्या दर्शनाने आपली लहान मुले उठत असत पण आजकाल जशा लोककला लोप पावत चालल्या तशी कोकणातील पहाटही लोप पावत चालली आहे फुगडीच्या माध्यमातून का होईना आम्ही आपल्या समोर घेऊन येतोय कोकणातील रम्य पहाट झुंजुमंजू पाठ झाली कोंबड्यानं माग दिली झुंजुमंजू पाठ झाली कोंबड्यानं माग दिली जीवाचा मैतर डवळ्यानी डवळ्या शेतात बेगीन चाललं जीवाचा मैतर डवळ्यानी डवळ्या बिरबिरती रानात पाकलं सकाळी सकाळी कामाची घाई मला कुणाची मदत नाही सकाळी सकाळी कामाची घाई मला कुणाची मदत नाही दारात सडा मी शिंपीते बाई दारात सडा मी शिंपीते बाई त्यावरी रांगोळी लिहिते बाई सुपात जोदळ गोळीते बाई जात्यार तांदूळ दळीते बाई तुळशी तुला मी पूजिते सुंदर माझे जाते ग फिरते कौतुके ओव्या गाऊ कौतुके तू ये बा विठ्ठला तू ये बा विठ्ठला सासू आणि साजरा तीर तो तिसरा ओव्या गाऊ वतारा तू ये बा विठ्ठला तू ये बा विठ्ठला साळीचं डाळीचं घातील कांडणी गिंजा बाईनं साळीचं डाळीचं घातील कांडणी गिंजा बाईनं हे काय करते उठते बसते हे काय करते उठते बसते साळीचं डाळीचं घातील कांडणी गिंजा बाईनं साळीचं डाळीचं घातील कांडणी गिंजा बाईनं उचलून आलं आमाळ रामाच्या पारी उचलून आलं आमाळ रामाच्या पारी आणि काळजा गणित आली वाजून देवाची सारी काळजा गणित आली वाजून देवाची सारी त्याला मुठात सयाणू जाऊ पाण्याला पायाणू तुमच्या आधी साखर उठली करत्यात बाई करत्यात कृष्णाचं रूप आले चालून गारी आणि काळजा गणित आली वाजून देवाची सारी तांडपावलं वाजून देवाला तांडपावलं वाजून देवाला तांडपावलं तर निर्गुण प्रगटली भवानी मोहमहिषासूर मर्दाना गागुणी विविध तापाची कनावया झाडणी विविध तापाची कनावया झाडणी भक्ता लागली पावची निर्वाणी नाहीचा जोगवा जोगवा मागे नाहीचा जोगवा जोगवा मागे जोगवा मागे पाणी बचतीचा जोगवा मागे वीज बचतीचा जोगवा मागे भ्रष्टाचार निर्मूलनाचा आईचा जोगवा जोगवा मागे एवढे तोय तिखट मीठ मसाला पण नुसते पोहे खाऊन घरी जाऊ नका बरं का आतापर्यंत मी सुरुवातीलाच म्हटले खेळ मंगळागौरीचा आणि जागर जनजागृतीचा बरोबर नाही का त्याप्रमाणे मी माझ्या पद्धतीने आज संधी मिळाली आहे की तुम्हाला जनजागृती करायचा प्रयत्न केलेला आहे जेवढे काय संदेश दिले आहेत तेवढे नीट लक्षात ठेवा आणि आचरणात आणा चला पाहूया कोण येतोय तिखट मीठ मसाला तिखट मीठ मसाला फोडणीचे पोहे कचाला तिखट मीठ मसाला फोडणीचे पोहे कचाला पहिला माझा संदेश ग झाडी लावा झाडी जगवा दुसरा माझा संदेश ग पाणी अडवा पाणी जिरवा तिसरा माझा संदेश ग शौचालयाचा वापर कर चौथा माझा संदेश ग अंधश्रद्धा निर्मूलन कर पाचवा माझा संदेश ग स्त्री भ्रूण हत्याचा
गाऊया सावा माझा संदेश ग भ्रष्टाचाराचा निषेध करा तिखट मीठ मसाला फोडणीची पोळी कशाला कुंकवाच्या मानासाठी झाली बावरी कुंकवाच्या मानासाठी झाली बावरी आणि फुगडी खेळताना दुर्गा पदरी सावरी आणि फुगडी खेळताना दुर्गा पदरी सावरी आणि फुगडी खेळताना दुर्गा पदरी सावरी फुगडी खेळाया आली अंबाबाई लाडी फुगडी खेळाया आली अंबाबाई लाडी आदिमाई शक्तीची जमली बघा जोडी आदिमाई शक्तीची जमली बघा जोडी रूपदैन्यात गमते दिसती साजिदी रूपदैन्यात गमते दिसती साजिदी आणि फुगडी खेळताना दुर्गा पदरी सावरी आणि फुगडी खेळताना दुर्गा पदरी सावरी आणि फुगडी खेळताना दुर्गा पदरी सावरी कंकणात माकी माते आलेला कामाई कंकणात माकी माते आलेला कामाई लाडक्या बहिणीच्या मायेला अंत नाही लाडक्या बहिणीच्या मायेला अंत नाही माळ कवड्याची शोभी साडी रंजिनी माळ कवड्याची शोभी साडी रंजिनी आणि फुगडी खेळताना दुर्गा पदरी सावरी आणि फुगडी खेळताना दुर्गा पदरी सावरी कुंकवाच्या मानासाठी झाली बावरी कुंकवाच्या मानासाठी झाली बावरी आणि फुगडी खेळताना दुर्गा पदरी सावरी आणि फुगडी खेळताना दुर्गा पदरी सावरी आल्या भलेची माझी गोचडवा बसताना फुगडी घाल गोचड बसताना फुगडी घाल हरवली पायातली पैजण गो गाव नाही माका कावली माझ्या नंदी गो दिन नाही माका पैजण दी नाहीतर गो मारित माका गंदी नाहीतर सासू मारित माका ती काय मारित माका मी अडकली तिका भराग देवी नंदनी गडवाग नववारी शालुई नेसवाग नववारी शालुई नेसवाग अंबे मातेची ओटी भराग अंबे मातेची ओटी भराग अंबे ग जगदंबे अंबे ग जगदंबे तुझ्या जागेरा उघडी घाली तुझ्या जागेरा उघडी घाली तुझ्या जागेरा उघडी घाली असं वाटतंय मग एक जुन्या लोकांसाठी एक पारंपरिक गाणं घेते आणि भजनाची सांगता जशी भैरवी रागाने होते तशी फुगडीची सांगता ही चिबड्याने होते चिरग्या मिरग्या नेमाचा सोहळा चिरग्या मिरग्या नेमाचा सोहळा सोहळ्याच्या पदरी कचरा मला चाच करीतो सासरा सोहळ्याच्या पदरी कचरा मला चाच करीतो सासरा चिरग्या मिरग्या नेमाचा सोहळा चिरग्या मिरग्या नेमाचा सोहळा सोहळ्याच्या पदरी कुसुम मला चाच करीते सासूग सोहळ्याच्या पदरी कुसुम मला चाच करीते सासूग चिरग्या मिरग्या नेमाचा सोहळा चिरग्या मिरग्या नेमाचा सोहळा पाऊस पडला चिखल झाला नदीला आला पूर बाई नदीला आला पूर पांडुरंगाचे देऊळ बुडाले फक्त पळाले दूर देवा फक्त पळाले दूर सूर्य उगवला प्रकाश पडला आडवा डोंगर गोकुळामध्ये कृष्ण जन्मला आठवा अवतार राई रुक्मिणी यादवी बहिणी भांडण तुळशीशी काग तुझा हिरवा माला गोविंद तुझ भाजी काग तुझा हिरवा माला गोविंद तुझ भाजी त्याच्या पाठीला मीठ मसाला टाक्याचा सुला सुट कशाला कोण बाई गोड मेथीचं गोड कोण बाई गोड मेथीचं गोड अलीच्या पोळीच्या पानाला गोड पानाला गोड शेंगा शेंगा लोंबती लोंबती जोगेश्वरी महिला मी शोभती सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके चरणे त्रंबके गौरी नारायणी नमोस्तुते सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते नारायणी नमोस्तुते नारायणी नमोस्तुते भारतीय संस्कृती शिवा आणि पार्वती अशा दोन्ही भूमिका समर्थपणे पार पडते पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून समाजात वावरते नव्या जुन्याच्या संबंधात प्रत्येक स्त्री कुटुंब बरोबर सांभाळते नव्याची आस धरताना ती जुन्याची कासही सोडत नाही कुटुंब एकट्याचं नसतं
तर ते सर्वांचं असतं. त्यातला एक जरी सांधा निखळला तरी संपूर्ण कुटुंब कोलमडतं, हे दाखवण्याचा आमचा थोडक्यात प्रयत्न. स्त्री शक्तीचा, स्त्री शक्तीचा, स्त्री शक्तीचा. धन्यवाद.